नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं आपल्या VS एज या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे। तर आज आपण घेऊन आलो आहोत इयत्ता 6वी म्हणजे 6 स्टँडर्डचा सायन्सचा सेकंड चॅप्टर द लिव्हिंग वर्ल्ड याचं एक्सरसाइज आपण घेऊन आलो आहोत। ते आता आपण बघूया। चला, क्वेश्चन 1, राईट द आन्सर टू द फॉलोइंग क्वेश्चन इन युअर वर्ड्स। खालील प्रश्नांची तुमच्या शब्दात उत्तरे लिहा। यातला क्वेश्चन ए आहे, व्हॉट आर द डिफरन्सेस बिटवीन प्लांट अँड ॲनिमल। वनस्पती आणि प्राणी यामध्ये काय फरक आहे बरं। प्लांट आणि ॲनिमल असे दोन पार्ट आपण करून याचं आन्सर आपण लिहिणार आहोत। तर प्लांटमध्ये फर्स्ट आहे, प्लांट कॅन नॉट मूव्ह फ्रॉम वन प्लेस टू अनदर, दे आर अँकर्ड टू द सॉइल। तर ॲनिमलमध्ये आहे फर्स्ट, ॲनिमल कॅन मूव्ह फ्रॉम वन प्लेस टू अनदर। प्लांटमध्ये सेकंड आहे, प्लांट प्रिपेअर देअर ओन फूड विथ द हेल्प ऑफ क्लोरोफिल अँड सनलाईट। तर ॲनिमल्समध्ये ॲनिमल कॅन नॉट प्रिपेअर देअर ओन फूड, दे मूव्ह इन सर्च ऑफ फूड फ्रॉम वन प्लेस टू अनदर। आता प्लांटमध्ये थर्ड लिहायचं, प्लांट ग्रो थ्रू आउट देअर लाईफ। तर प्लांटमध्ये येईल, ॲनिमल ग्रोज ओनली अप टू अ सर्टन पिरियड ऑफ देअर लाईफ। प्लांटमध्ये फोर्थ आहे, प्लांट रेस्पायर with the help of microscopic pores present on their leaves and stems. तर ॲनिमलमध्ये ॲनिमल respires with the help of special organs like lungs, gills and trachea etc. प्लांटमध्ये फिफ्थ आहे, प्लांट excrete their waste by storing them in the leaves and bark of plant and then shedding them seasonally. तर ॲनिमलमध्ये आहे, ॲनिमल एक्सक्रीट देअर वेस्ट विथ द हेल्प ऑफ स्पेशल ऑर्गन रेग्युलरली। सिक्स्थ आहे, प्लांटमध्ये प्लांट्स आर ओनली लिव्हिंग थिंग्स विच टेक इन कार्बन डायऑक्साइड अँड गिव्ज आउट ऑक्सिजन ड्युरिंग फोटोसिंथेसिस। तर ॲनिमलमध्ये आहे, ॲनिमल टेक इन ऑक्सिजन अँड गिव्ह आउट कार्बन डायऑक्साइड थ्रू आउट देअर लाईफ। हा सेवन्थ आहे, प्लांटमध्ये प्लांट रिप्रोड्यूस विथ द हेल्प ऑफ सीड्स, स्टेम्स, स्पोर्स, बल्ब्स एक्सेट्रा। आणि ॲनिमलमध्ये आहे, ॲनिमल्स रिप्रोड्यूस बाय लेइंग एग्स अँड गिविंग बर्थ टू यंग वन्स। आता क्वेश्चन बी आहे, व्हॉट आर द सिमिलॅरिटीज बिटवीन प्लांट्स अँड ॲनिमल्स। वनस्पती आणि प्राणी यांमधील साम्य स्पष्ट करा। तर जसे डिफरन्सेस आत्ता आपण पाहिले तसेच सिमिलॅरिटीज पण यांच्यामध्ये आहेत। तर आता या आन्सरमधून आता आपण ते पाहूया। आन्सर, both plants and animals increase in height, size, weight as they grow into an adult. They require food to supply energy to carry out various life processes. They have a fixed lifespan after which they die. All plants and animals respire and they take in oxygen and give out carbon dioxide while breathing. All the plants and animals excrete their wastage produced in their body. All plants and animals have ability to reproduce. All plants and animals show responsiveness to their external stimuli. आता क्वेश्चन सी आहे, हाऊ इज द प्लांट किंगडम युजफुल टू अस। वनस्पती सृष्टी आपल्यासाठी कशी उपयोगी आहे बरं। वनस्पती आपल्यासाठी आपल्या आयुष्यात खूप उपयोगी आहेत, त्यांचं खूप महत्त्वाचं स्थान आपल्या आयुष्यात आहे। तर याचा आन्सर आता आपण बघूया। प्लांट आर यूज्ड फॉर हाऊसहोल्ड ॲज वेल ॲज इंडस्ट्रियल पर्पज. They provide us with food in the form of fruits, vegetables, etc. Example, potato, methi, bhendi, apple, mango, etc. Some plants are also used as medicine. Example, adusa, hirda, tulsi, etc. They also support birds which builds their nest. Woods of tree like oak, fir, beech, etc. are used to make furniture in building homes, etc. Full pulp is used to make paper. आता क्वेश्चन डी आहे, हाऊ इज द ॲनिमल किंगडम युजफुल टू अस। प्राणी सृष्टी आपल्यासाठी कशी युजफुल आहे ते आपण आता आन्सरमधून बघूया। डॉग्स, कॅट्स, काउज एक्सेट्रा आर द डॉमेस्टिकेटेड डॉग्स अँड कॅट्स आर यूज ॲज पेट्स. काऊ, बफेलो, गोट्स एक्सेट्रा are used for getting their milk. Sheep is used for obtaining wool. Horses, oxen, camels and donkeys are used to carry burden and for various other occupation. Earthworm is useful in agriculture. Birds like hens, turkeys and ducks provide their eggs to us for food. Insect like bees provide us with honey. Silkworm provides us with silk. आता क्वेश्चन ई आहे, What makes living things different from non-living things? सजीव हे निर्जीवांपेक्षा वेगळे का आहेत? आता याचा आन्सर आपण पाहूया। आता आन्सरमध्ये आपण दोन पार्ट करूया, लिव्हिंग थिंग्स अँड नॉन लिव्हिंग थिंग्स। आता लिव्हिंग थिंग्समध्ये आपण फर्स्ट लिहिणार आहोत, लिव्हिंग थिंग्स कॅन ग्रो ऑन देअर ओन इन साईज, हाईट अँड वेट.
तर नॉन लिव्हिंग थिंग्समध्ये काय, नॉन लिव्हिंग थिंग्स डू नॉट ग्रो देअर ओवन इन साईज, हाईट अँड वेट. आता लिव्हिंग थिंग्समध्ये सेकंड आहे लिव्हिंग थिंग्स कॅन मूव्ह फ्रॉम वन प्लेस टू अनदर ऑन देअर ओव्हर. तर नॉन लिव्हिंगमध्ये येणार नॉन लिव्हिंग थिंग्स कॅन मूव्ह ओनली इफ समवन मूव्स देम. तर आता लिव्हिंग थिंग्समध्ये येणार लिव्हिंग थिंग्स कॅन रिप्रोड्यूस, नॉन लिव्हिंग थिंग्स कॅन नॉट रिप्रोड्यूस. लिव्हिंग थिंग्समध्ये येणार लिव्हिंग थिंग्स एक्झिबिट रिस्पॉन्स टू व्हेरियस स्टिम्युला, नॉन लिव्हिंग थिंग्स डू नॉट एक्झिबिट रिस्पॉन्सेस टू व्हेरियस स्टिम्युला. फिफ्थ वन येणार दे रिक्वायर फूड फॉर देअर ग्रोथ, हे लिव्हिंग थिंग्समध्ये येणार. नॉन लिव्हिंग थिंग्समध्ये येणार दे डू नॉट रिक्वायर एनी फूड. आता सेकंड क्वेश्चन, व्हॉट हेल्प्स देम टू ब्रीथ, कोण कशाच्या साह्याने श्वसन करतो. तर आता क्वेश्चन ए, आता ए मधलं फर्स्ट ए आहे फिश, अ फिश. फिश ब्रीदिंग ऑर्गन कोणता आहे तर गिल्स. स्नेक, स्नेकचं ब्रीदिंग ऑर्गन एक्सटर्नल नॉस्ट्रिल्स अँड लंग्स. अ क्रेन, याचं ब्रीदिंग ऑर्गन कोणतं आहे तर एक्सटर्नल नोज अँड एअर सॅक्स इन लंग्स. अँड अर्थवर्म, याचं ब्रीदिंग ऑर्गन कोणतं आहे मॉइस्ट स्किन. मॅन, यांचं ब्रीदिंग ऑर्गन कोणतं आहे नोज अँड लंग्स. अ बनियान ट्री, याचं ब्रीदिंग ऑर्गन कोणतं आहे मायक्रोस्कोपिक पोर्स कॉल्ड स्टोमॅटा इन ब्रॅकेट प्रेझेंट ऑन लिव्स. त्यानंतर अ कॅटरपिलर, याचं ब्रीदिंग ऑर्गन कोणतं आहे ट्रॅकिया विच ओपन्स ॲट द साइड इन देअर स्किन. आता क्वेश्चन थर्ड आहे फिलिंग द ब्लँक्स विथ द प्रॉपर वर्ड्स फ्रॉम द ब्रॅकेट्स. आता इथे ब्रॅकेट्समध्ये काही वर्ड्स दिले आहेत, ते प्रॉपर जागी भरायचे आहेत. तर त्यातला क्वेश्चन ए आहे द प्रोसेस बाय विच प्लांट्स मेक देअर ओन फूड इज कॉल्ड डॅश. तर याचा आन्सर काय येणार फोटोसिंथेसिस. द प्रोसेस बाय विच प्लांट्स मेक देअर ओन फूड इज कॉल्ड फोटोसिंथेसिस. आता क्वेश्चन बी आहे टू इनहेल डॅश अँड टू एक्झेल डॅश इज कॉल्ड रेस्पिरेशन. आता याचा आन्सर काय येणार ऑक्सिजन अँड कार्बन डायऑक्साईड. टू इनहेल ऑक्सिजन अँड टू एक्सेल कार्बन डायऑक्साईड इज कॉल्ड रेस्पिरेशन. क्वेश्चन सी द एलिमिनेशन ऑफ वेस्ट सबस्टन्स फ्रॉम द बॉडी इज कॉल्ड. तर आन्सर आहे एक्सक्रिएशन. द एलिमिनेशन ऑफ वेस्ट सबस्टन्स फ्रॉम द बॉडी इज कॉल्ड एक्सक्रिएशन. क्वेश्चन डी द ॲबिलिटी टू रिस्पॉन्ड टू अन इव्हेंट इज कॉल्ड डॅश टू डॅश. तर याचा आन्सर आहे रिस्पॉन्सिवनेस अँड स्टिम्युलाय. द ॲबिलिटी टू रिस्पॉन्ड टू अन इव्हेंट इज कॉल्ड रिस्पॉन्सिवनेस टू स्टिम्युलाय. क्वेश्चन ई ऑन completing their lifespan every living things, answer आहे dies. On completing their lifespan every living things dies. Question 4 आहे write the uses of these animals and plants. प्राणी आणि वनस्पती यांचे उपयोग लिहा. तर ॲनिमल्समध्ये काय दिले आहे हनी बीज, शार्क, याक, शीप, अर्थवर्म, डॉग्स, नंतर बायवाल्व्स, हॉर्स अँड प्लांटमध्ये दिलं आहे जिंजर, मँगोज, इक्लिप्टिस, बाबूल, टीक, स्पिनॅच, ॲलोवेरा, टर्मरिक, हॉलिबेसिल्स, करंजा, मोह, मलबेरी आणि ग्रेपवाईन. तर आता ॲनिमलचे युजेस आपण बघूया. तर हनीबीचा यूज काय आहे तर हनी अँड वॅक्स प्रिपेअर बाय देम यूज बाय अस. बीज वॅक्स इज यूज इन कॉस्मॅटिक्स लाईक लिप बाम, लिप ग्लोसेस एक्सेट्रा. नेक्स्ट आहे शार्क. शार्कचा यूज काय होतं तर शार्क लिव्हर ऑइल ऑप्टेन फ्रॉम देम अ रिच सोर्स ऑफ विटॅमिन्स. जे शार्क लिव्हर ऑइल असतं त्यातून खूप मोठ्या प्रमाणात विटॅमिन्स मिळतात. आता याकचा उपयोग काय आहे तर मिल्क अँड मीट ऑप्टेन इज यूज्ड ॲज फूड. याक आर ऑल्सो यूज फॉर कॅरिंग लोड्स अँड माउंटेनियस रिजन. आता नेक्स्ट आहे शिप. शिपचा उपयोग काय देअर फ्लीस इज यूज ॲज अ गुड सोर्स ऑफ वूल. देअर मीट इज यूज ॲज अ फूड. शिपचा उपयोग काय होतो तर शिपपासून आपल्याला लोकर मिळते आणि त्याचं मीठ जे असतं ते फूड म्हणून उपयोगात येतं. नेक्स्ट आहे अर्थवर्म. अर्थवर्मचा उपयोग काय आहे दे कन्वर्ट बायोडिग्रेडेबल वेस्टेज टू गुड मॅन्युअर. वर्मी पोस्ट असं म्हणतात त्याला. विच कॅन बी यूज इन फील्ड्स अँड गार्डन्स. दे आर कॉल्ड फ्रेंड्स ऑफ फार्मर्स ॲज दे मेक द सॉईल ऑफ फर्टाईल. तर गांडूळ खताचा उपयोग शेतामध्ये करत असतात आणि गांडूळाला फ्रेंड्स ऑफ फार्मर असेही म्हणतात. नेक्स्ट आहे डॉग्स. डॉगचा उपयोग काय दे आर यूज ॲज अ पेट्स टू गार्ड हाऊसेस अँड फार्म्स. तर डॉगचा उपयोग आपल्याला माहीतच आहे. आपण पाळीव प्राणी म्हणून त्याला ठेवतो तसेच तो घराची आणि शेताची सुद्धा राखण करत असतो. आता बायवाल्व्स. बायवाल्व्स लाईक ऑयस्टर आर यूज टू ऑप्टेन पर्ल्स यूज इन ज्वेलरी मेकिंग. दे आर ऑल्सो यूज ॲज फूड. याचा उपयोग मोती मिळवण्यासाठी होतो आणि फूड म्हणून सुद्धा याचा उपयोग करतात.
नेक्स्ट आहे हॉर्सेस. दे आर यूज फॉर पुलिंग कॅरेजेस, हेवी लोड्स अँड ऑल्सो ॲज मीन्स ऑफ ट्रान्सपोर्ट इन माउंटेन्स रिजन. नेक्स्ट आहे माईस. दे आर यूज इन रिसर्चेस टू टेस्ट मेडिसिन्स, वॅक्सिन एक्सेट्रा. आता माईसचा उपयोग होतो कुठे होतो तर लॅबमध्ये होत असतो. नवीन नवीन वॅक्सिनेसचे आपले रिसर्च असतात ते त्यावर केले जातात. नेक्स्ट आहे रॅबिट्स. दे आर ऑल्सो यूज्ड ॲज अ पेट्स अँड ऑल्सो इन रिसर्च. देअर मीट इज यूज ॲज अ फूड. यांचाही उपयोग रिसर्चसाठी लॅबमध्ये केला जातो. तसेच याचं मीठ जे आहे ते फूड म्हणून उपयोगात येते. तर विद्यार्थी मित्रांनो, इथे आपण 6वीच्या फर्स्ट चॅप्टरच्या एक्सरसाइजचा फर्स्ट पार्ट इथे संपवला आहे. तर सेकंड पार्ट आपण लवकरच घेऊन येऊ. आणि तुम्हाला काही क्वेरीज असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तसेच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.